नमस्कार, माझं नाव ईशान. मी 2008 पासून मेलबर्नमध्ये स्थायिक आहे आणि इकडच्या एका युनिव्हर्सिटीमध्ये मी MBAच्या मुलांना लेक्चरिंग करतो. आमची युनिव्हर्सिटी ही जगातील MBA साठी टॉप 40 युनिव्हर्सिटीजमध्ये मानली जाते. ह्याच्या व्यतिरिक्त माझी कन्सल्टेशनची फर्म सुद्धा आहे. ऑस्ट्रेलियन गव्हर्नमेंटला मी कन्सल्टेशन देतो त्यांच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंट्सना. आणि ह्यापुढे आपली भेट ही खूप फ्रिक्वेंटली होणार आहे. त्याच्या मागचं कारण सांगतो. मी माझ्या यूट्यूबच्या चॅनलच्या थ्रू आणि एका माझं फेसबुकचं पेज आहे क्रॅश कोर्स इन मराठी, MBA क्रॅश कोर्स इन मराठी. तर त्याच्या थ्रू मी तुमच्याशी रेग्युलरली भेटणार आहे. ते कसं, तर मी ऑन अ वीकली बेसिस किंवा डेली बेसिस मला जसा वेळ मिळेल तसा वेगवेगळ्या व्हिडिओज बनवणार आहे. अगदी छोट्या सिंपल व्हिडिओज. ह्या व्हिडिओजमध्ये मी MBA मध्ये जे आम्ही शिकवतो त्याचे कॉन्सेप्ट घेऊन एक एक कॉन्सेप्ट अगदी सोप्या मराठी भाषेमध्ये एक्सप्लेन करणार आहे. आता तुम्ही म्हणत असाल मराठीमध्ये कशाला, इंग्लिशमध्ये का नाही? तर इंग्लिशमध्ये मी इकडे युनिव्हर्सिटीमध्ये शिकवतोच. जर का तुम्ही युट्यूबवर गेलात तर इंग्लिशमध्ये MBAचे कॉन्सेप्ट एक्सप्लेन करणाऱ्या भरपूर व्हिडिओज आहेत. हिंदीमध्ये सुद्धा भरपूर व्हिडिओज आहेत. अगदी तमिळमध्ये सुद्धा MBAचे कॉन्सेप्ट शिकवणाऱ्या खूप व्हिडिओज तुम्हाला मिळतील. पण तुम्हाला जर का कुठला MBA मधला कॉन्सेप्ट, अगदी MBA बाजूला ठेवूया आपण, अगदी मॅनेजमेंट, बिझनेस ह्याच्यामधले जे कॉन्सेप्ट लोक अगदी बोलत असतात, जार्गन्स तुम्हाला तुमच्यावर टाकतात, तर ह्या गोष्टी जर का तुम्हाला मराठीमध्ये समजून घ्यायच्या असतील तर कुठून मिळणार त्या? एक तर युनिव्हर्सिटीमध्ये जाणं. आता 99% युनिव्हर्सिटीज हे MBA इंग्लिशमध्ये शिकवतात, 1% फक्त मराठीत शिकवतात. आता त्या 1% कॉलेजेस कुठे आहेत हे तुम्ही शोधा. तर माझा असा विचार होता की बिझनेस आणि मॅनेजमेंट, अगदी ऑर्गनायझेशनल बिहेवियर, HR, मार्केटिंग ह्याच्यामधले जे कॉन्सेप्ट आहेत ते मी अगदी सोप्या भाषेत व्हिडिओजच्या मीडियम मधनं तुमच्यापर्यंत पोहोचवीन. आणि मग ते कसे वापरायचे हे तुम्ही ठरवा. ओके, तर हा माझा प्लॅन आहे. तुमचा सपोर्ट मला एक्सपेक्टेड आहे. मी माझ्याकडनं मराठीमधनं जे माझ्याकडे MBA रिलेटेड ज्ञान आहे ते पोचवायचा प्रयत्न डेफिनेटली करेन. थँक्यू व्हेरी मच. आता तुम्ही म्हणाला थँक्यू का म्हणतोय, आभारी वगैरे का नाही म्हणत आहे? कारण हे बघा, मी आता 2008 पासून मेलबर्नमध्ये आहे. मला मराठी, माझी बॅकग्राऊंड मराठी आहे. मी मराठी बोलतच वाढलोय, पण मी जगभर वाढलोय. मी फक्त भारतातच नाही वाढलेलो. तर माझ्या बोलण्यातनं इंग्लिशचे काही शब्द तुम्हाला मिळतील. म्हणजे मी शुद्ध मराठी नाही बोलू शकणार. माझं मराठी इंग्लिश असं मिक्स असणार आहे. पण आता तुम्ही युट्यूब बघताय आणि फेसबुक बघताय तर तेवढं इंग्लिश तर तुम्हाला चालेलच नक्कीच. प्लॅन असा आहे की सोप्या भाषेत तुमच्यापर्यंत गोष्ट पोहोचवणं. मग ती मॅक्सिमम मराठीत बोललेली जाईल, थोडं त्याच्यामध्ये इंग्लिश असेल. कारण ह्या व्हिडिओज काही मराठी शिकवण्याचे नाही आहेत, त्या मॅनेजमेंटचे कॉन्सेप्ट शिकवण्याचे आहेत. सो माय नेम इज ईशान वन्स अगेन, आणि मी तुम्हाला व्हेरी सून वेगवेगळ्या व्हिडिओजच्या थ्रू भेटेन. थँक्यू.